की दोरी धरायच्या. प्रत्येक बेडला स्वतंत्र करायची काही गरज नाही आहे. 5-6 बेड एका चोळीत असेल तर 5-6 बेडला एकाच वेळेला दोरी बांधायची. हे सगळ्या दोरी होणार. आता जो तुमचे कलम तयार झालेले आहेत मी तुम्हाला अगोदर बघितलं पाहिजे की हा जो डोळा हा वरतीच राहायला पाहिजे आणि जी काडी टोचायची आहे ती 6 इंचाची काडी आहे. 4 इंच जमिनीत गेली पाहिजे, 2 इंच वर राहिली पाहिजे. जर का तुमचे पाणी दिलं नसेल तर पुन्हा पाणी दिल्यानंतर जमीन खाली बसणार आहे, हे लक्षात घ्या. जेवढी भुसभुशीत जमीन असेल आणि इथं ताकदीचा अजिबात उपयोग करायचा नाही. ताकद जर का तुम्ही वापरली तर खालची साल उचकणार आहे. म्हणून ताकद अजिबात वापरायची नाही. गादी वापर तयार करतानाच त्यातला खडा वगैरे असेल, बाकीचा ढेकूळ असेल तर ढेकूळ तुम्ही काढून घ्यायचा आहे. आणि काढल्यानंतर आपल्याला जर कलम लावायचे आहेत, हे कलम तुमचे कलम या जमिनीत लावल्यानंतर हे दाबायचं आहे. इथं गॅप नाही राहिली पाहिजे. 4-4 बोट अंतरावर. अतिशय सोपं काम आहे. नवीन शक्ती लावून पहा. 2-4 डोळा समजा वरी असा गादी वापा आहे ना भुसभुशीत असल्यामुळे सरळ चालले बघा. 2-4 नवीन शक्ती लावून पहा. कुठल्या तुम्ही जर का सरळ काडी लावली तरीच चालतं, पण सरळ काडी लावली थोडीशी ताकद लावायला लागते. तिरकी लावली तर ताकद लावायला लागत नाही. नवीन लोकांनी या बरं पुढे समोर. नवीन लोक आहेत ना, या लाईनीतलं अंतर 6 इंच राहिलं पाहिजे आणि काडी ते काडी अंतर याला शिवणावाले याला कोण कोण लावायचे. नवीन शेतकरी वाहना पुढे यार या की वाहन पुढे खूप सो खाल्लं दाबून खूप सो जरा नवीन लोक वाफा नरम केला पाहिजे. खूप सो वर राहिल्या अरे वर जास्त व्हायला खूप सो खाल्लं दाबून खूप सो ना. आणि त्याला चिमटी द्यायची आपल्याला खाली मातीला आवाज दिसली पाहिजे ती. मी तर सगळ्या शेतकऱ्यांना सांगेन की तुम्ही लावलेलं दिसलं नाही पाहिजे. पाणी दिले की खाली माती पुन्हा बसणार आहे ती. अजून खूप सो दाबा खूप ते पाणी जाते ना खालो. जरी लागली तरी चालते. पाणी दिल्यावर दबते ते. हा पुन्हा दबते ना अजून. पाणी दिलं की दबून करायला. वरून बोट दाबला की सरळ जाते तिकडे फक्त खालं. आता ही तुमची बहु जमीन आहे म्हणून बहु आहे ना, सहज झालं. इतर जमिनीमध्ये एवढं सहजासहजी जात नाही. जात नाही. मग माणूस काय करतं, ढेकूळ घेईल, दगड घेईल, इथं बांधेल, कपडा बांधेल आणि ताकदीनं दाबतो. तर ताकद अजिबात लावायची नाही. आम्ही पहिल्यांदा दाबले ना तसे. नवीन तो दाबले आम्ही. दादा, बोटं 4 इंच ठोकले 4 काही. बोटं सरळ नाही रे, जागामध्ये वाकडी. राहिली पाहिजे भाऊ. तिप्पट जागा कमी जास्त तिप्पट नका अशी करू. लहान मोठी जागा कमी जास्त नाही करायची. हे कमी झाली ना बाळा. बाळा नवीन आहे यावर्षी, बाळा पाहून घे. तिप्पट लावून असं धरायचं असं दाबायचं. आता तुम्हाला आपण 10,000 काड्या लावल्यात तर नाही, तुम्हाला एका लाईन मधलं मोजायचं एका बेडवरचं. त्याच्यावरून तुम्हाला करता येतं ह्या बेडमध्ये आपले 500,000 रुपये बसले, 1000 बसले, 700 बसली. मग त्याच्याप्रमाणे आपण 10,000 काड्या लावल्या की नाही हे सरळ समजून जातं. अगदी साधं सोपं आहे. फक्त ह्या पद्धतीने आपल्याला ते करायचं. 10,000 काड्या लावल्या तर 5,000 निघते. सरळ सरळ धरायचं. त्यासाठी 10,000 लावायचे. हा हा 10,000 लावाच लागते. 10,000 लावा लागते. 10,000 लावाच लागतं. त्यावेळेस ते आणि जेवढा तुमचा गादी वापा उंच राहील तेवढं रोप काढायला तुम्हाला सोपं जाणार आहे. जेवढं गादी वापा तुमचा कमी खाली राहील तेवढं तुम्हाला ताकद एनर्जी जास्त लागेल. त्यावेळेस 3-3 माणसं लागते फुटायला. पाणी खेळलं पाहिजे. रानातला उच्च करायला देत. कारण दबते खाली. हे तरी नाही दबणार थोडं, पण काही रानाला ते दबते. उंच करायचं. डायरेक्ट नाही लावलं चालत. डायरेक्ट लावलं तर 18,000 रुपये देणार नाही. बाकी काही नाही. चालते ना. डायरेक्ट चालते, पण त्यातली जगण्याची पर्सेंटेज कमी होते. गॅप पडतो. तुमची बाग 100% होत नाही. मग गॅप पडल्याची फळं नाही. भेटत नाही. एका जागेला तुम्ही 2-2, 3-3 काड्या लावणार असाल तर ती बाग जगेल. 2 नाही 100 लावले तरी जगत नाही. जगत नाही. रोपच पाहिजे. महत्व नाही जास्त. असं प्लांटेशन रोपच करावं लागते तेव्हा ते जगते. रोपाद्वारे सगळ्यात चांगलं. हे आपल्या मिरचीच्या रोपासारखं रोप तयार करायला लागते पहिले. मग नंतर मिरची आपण उपटून लावतो इकडे. तसं लावायचं ते. हे रोप काढायचं कांदा आणि ते मिरची लावायचं. 3-3.5 महिन्यामध्ये. आता फेब्रुवारी मध्ये आपण नर्सरी करणार. जून, जुलै, ऑगस्ट हा लागवडीचा सीझन आहे. त्यावेळेला आपल्याला ते लागवड करायची. 3 महिने ह्याच्यावर होते. 3-3.5. आता हा गादी तुमच्याकडे जर का शेणखत असेल तर शेणखत टाकून द्या ह्याच्यामध्ये बेडमध्ये. जर का तुम्हाला पुन्हा नंतर 1 महिना 1.5 महिन्यानंतर चांगल्या खाली मुळ्या फुटल्यात, पाणी येतात वर, जर का पानाला जर का पिवळा दिसायला लागला तर युरियाचा एक हलकासा डोस देऊन टाकायचा की जेणेकरून तुमची ते तुमची जी वाढ आहे रोपाची ती चांगली होते. बाकी याला काहीच करावं लागत. काय करायचं? बरोबर आहे बन्सीवाले? अजून काय चुकलं आमचं सांगा. चुकत असेल तुमचा अनुभव सगळ्यात महत्वाचा असतो, कारण तुम्ही ते केलेलं असतंय.
आता ह्या एकदा असे उभे ह्या राहून साईडला सगळे